मूळ जे स्वप्न होतं माझं आणि माझी प्रेरणा होती ती माझा मुख्य आधार आहे. सगळ्यांची माझी जी वैचारिक प्रेरणा आहे ती टिकून राहायला पाहिजे. ती कशी टिकून राहणार? नंबर एक वाचन, नंबर दोन माझ्या स्वतःच्या बाबतीत आचरण शुद्धी, नंबर तीन अशा प्रकारचे विचार आणि मूल्य ठेवणारे अजून कोण माणसं आहेत माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये किंवा बाहेर, मी ज्यांच्यापासून प्रेरणा घेऊ शकतो अशा माणसांविषयी, त्यांच्या कामाविषयी, त्यांच्या जीवनाविषयी वाचणं शक्य झालं तर कधी कधी त्यांचं सान्निध्य देखील. वाचत नाही तो वाचत नाही हा विरोबांचा शब्द आहे. कृष्ण भक्तीचा रोग. पुष्कळ वेळा काही गोष्टी दुरून खूप रोमॅन्टिक वाटतात. आपल्या सगळ्यांचा स्वभाव असा आहे बघा की दूरच्या गोष्टी रोमॅन्टिक वाटतात, सुंदर वाटतात, पण प्रत्यक्ष तिथे पोचलं की असं वाटतं अरे हे तर काय ते असं अदर साईड ऑफ ग्रास इज ग्रीन किंवा दुरून डोंगर साजरे असं खूप म्हणी आहेत. त्या म्हणींचा अर्थ मराठीमध्ये थोडा असा आहे की ते भ्रम असतं पण ते खरं नाही. खरं म्हणजे आपण जेव्हा एखादं स्वप्न घेऊन एखाद्या सामाजिक कामाला जॉईन होतो तेव्हा आपल्याला स्वप्नच फक्त दिसत असतं, ते खूप सुंदर वाटत असतं, पण ॲक्च्युली त्या स्वप्नात पाय ठेवल्यानंतर ते स्वप्न जेव्हा वास्तव बनतं तेव्हा त्याच्या सगळ्या त्या भूमीवरती कर्तव्याचे दगड धोंडे आणि मग असं वाटू शकतं अरे अरे मला तर वाटलं होतं इतकं गोड गोड राहील, सगळे गुलाबी गुलाबी गुलाबच राहतील, पण हे नुसतेच गुलाब नाही, याच्याखाली काटे पण आहेत. That's it. That's what life is. तर म्हणून कर्तव्याच्या सोबत जे काही काटेकुटेही येतात, काही दगडधोंडेही येतात, काही ठेचाही येतात, त्या पार करण्यासाठी तुझा जो प्रश्न आहे तो खरं म्हणजे असा आहे की ते जेव्हा अडचणी येतात कधी कधी छोटे छोटे भ्रमनिराश होतात, कधी हा माणूस चांगला नाही वागला तिथे किंवा ही प्रोसिजर अडचणीची वाटली, संस्थेचा एखादा नियम नाही आवडला वगैरे वगैरे छोटे मोठे गोष्टी असतात, ते नंतर फार मोठे वाटायला लागतात. मग मूळ जे स्वप्न होतं माझं आणि माझी प्रेरणा होती ती माझा मुख्य आधार आहे. तो आधार कमजोर व्हायला नको, सुटायला नको, यासाठी काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट, माझा वैचारिक आधार काय याची मला स्पष्टता हवी. दुसरं, ज्या कोणत्या सामाजिक संस्थेमध्ये मी कॉन्ट्रीब्यूट करण्यासाठी आता सहभाग घेतला आहे किंवा निर्णय घेतला आहे तिचं मिशन काय, तिच्या व्हॅल्यूज काय हे मी समजून घेतलं पाहिजे. कारण ती संस्था काय माझ्या स्वप्नांसाठी आपले व्हॅल्यूज आणि मिशन नाही बदलणार आहे. त्यामुळे बायफची हिस्ट्री काय आहे, बायफचे व्हॅल्यूज काय आहे, बायफचं मिशन काय आहे हे समजून घेतलं पाहिजे. आणि तू काय रोज ते बायफचं मिशन पूर्ण नाही करणार आहे. समजा मणिभाई देसाईंनी बायफ स्थापन करताना काहीतरी एक लॉफ्टी मिशन ठेवलं असेल, पण तू मात्र रोज अकाउंट्स बघणार आहे. तर तुला प्रश्न असेल की पण हे जी मी अकाउंट बुकमध्ये बघून राहिली ही एंट्री ती एंट्री हे व्हाउचर तो खर्च याचा आणि त्या बायफच्या मिशनचा सुंदर ग्लोरियस सोशल मिशनचा काय संबंध? तो संबंध तुला लावता आला पाहिजे, तो संबंध तुला अनुभवता आला पाहिजे. त्यासाठी काय करता येईल? तर एक आहे वैचारिक पातळीवरती मला माझी आणि बायफची दोघांची वैचारिक जे मूळ व्हॅल्यूज आहेत, प्रिन्सिपल्स आहेत, ते समजून घेतले पाहिजे. ते ज्यांच्यावर आधारित आहेत त्याचं वाचन केलं पाहिजे. बायफचं कदाचित महात्मा गांधी असतील किंवा मणिभाई देसाई असतील किंवा अजून काही, विज्ञान देखील बायफचा एक आधार आहे. हां, तर या सगळ्यांची माझी जी वैचारिक प्रेरणा आहे ती टिकून राहायला पाहिजे. ती कशी टिकून राहणार? नंबर एक वाचन, नंबर दोन माझ्या स्वतःच्या बाबतीत आचरण शुद्धी. कारण मी स्वतःच माझ्या जीवनात कॉम्प्रोमाइज केले तर मग प्रेरणा कोणती टिकत नाही. मग माझ्या स्वतःच्या जीवनात आचरण शुद्धी. नंबर तीन
अशा प्रकारचे विचार आणि मूल्य ठेवणारे अजून कोण माणसं आहेत माझ्या ऑर्गनायझेशनमध्ये किंवा बाहेर? त्यांच्यासोबत एक सेन्स ऑफ ब्रदरहूड निर्माण व्हायला पाहिजे की आपण सगळे एकाच वाटेवरचे वाटकरू आहोत, ती या ऑर्गनायझेशनमध्ये असतील किंवा नसतीलही, पण शेवटी बायफचं देखील एक सुंदर मिशन आहे, हे जग सुंदर करणं, गरिबी दूर करणं किंवा दुधाचं उत्पादन वाढवणं ग्रामीण भागामध्ये किंवा शेतकऱ्याची उत्पादकता वाढवणं, जे कोणतं असेल त्यांचं, तर ते मिशन, अशाच प्रकारच्या जगाचं मिशन ठेवणारी जी अनेक माणसं महाराष्ट्रामध्ये आहेत, काम करतात आहेत, ते सगळे माझे सहकारी आहेत, माझे सहबंधू आहेत, त्यांच्यासोबत संपर्क ठेवणं, मी ज्यांच्यापासून प्रेरणा घेऊ शकतो अशा माणसांविषयी, त्यांच्या कामाविषयी, त्यांच्या जीवनाविषयी वाचणं शक्य झालं तर कधी कधी त्यांचं सान्निध्य देखील. रोज काही वेळ वाचनासाठी काढलाच पाहिजे. जो वाचत नाही तो वाचत नाही. दुसरं, माझ्या रोजच्या रुटीन वाटणाऱ्या कृतींचा आणि त्या माझ्या लॉंग टर्म मिशनचा, माझ्या किंवा संस्थेचा, याचा अनुबंध मला जोडता आला पाहिजे. तो मला दिसतो, असतो अनुबंध, पण मला दिसत नाही. मी म्हणतो हे काय हे भाऊचर आणि हे अकाउंट्स आणि याचा त्याचा अहो, पण तेव्हाच ते शेतकऱ्याचं काहीतरी एखादा प्रोजेक्ट चालत असेल बायफचा, तर तो प्रोजेक्ट चालवायचा असेल आणि तो आर्थिकदृष्ट्या त्याच्याने शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलं की नाही सिद्ध करायचं असेल तर कोणाला तरी अकाउंट ठेवावंच लागते. म्हणून जो अकाउंट ठेवतो आहे तो शेतात नाही गेला तरी तो शेतकऱ्याला हातभार लावतो आहे, हे मला कसं फील व्हावं? तरी मला ते स्वतःला क्लॅरिटी केली पाहिजे की लोक हे जे मी करतोय त्यामुळे तिकडे उत्पन्न वाढतंय, आणि शक्य आहे की मध्ये मध्ये त्याचा प्रत्यक्ष अनुभवही घेतला पाहिजे. दुसरं एक असतं, त्याला एक आपल्या देशामध्ये लोक खूप कृष्ण भक्त आहेत, हा विरोबांचा शब्द आहे, कृष्ण भक्तीचा रोग, म्हणजे त्यांना काळच दिसतं, त्यांना डार्कच दिसतं, त्यांना कुठेही गेलं काय वाईट आहे ते बरोबर दिसतं, किंवा बरोबर नाही दिसत, त्यांना चूकच दिसतं, वाईटच दिसतं, आणि मग ते त्याच्याविषयीच बोलतात आणि मग निंदाव्रत घेतात. तर मी इथे काय काय, मी समजा बायफमध्ये गेला तर बायफमध्ये काय काय वाईट सुरू आहे याचं मी खूप अभ्यास करतो, निरीक्षण करतो, आणि त्याच्या कुसाळक्या करणं आणि त्याच्या गॉसिपिंग करणं हे काळ्यातनं काळं निघतं. म्हणून कृष्ण भक्तीचा, याला विनोबांनी उपहासाने कृष्ण भक्तीचा रोग म्हटलाय की कृष्ण काळं बघणं, तर या भानगडीत पडू नये, अनिंदा व्रत घ्यावं आणि मला चांगली बाजू जीवनाची बघायची आहे त्यासाठी मी संस्थेत आलो आहे. कोणत्याही संस्थेमध्ये काही कमजोर राहणारच, तिथेही माणसंच आहेत का, तिथे काही देव थोडी भरलेले आहेत, तिथेच माणसंही आहेत, तिथे काही छोट्या मोठ्या कमजोऱ्या चुका राहणार आहेत. त्याला दुसऱ्या विनोबांनी एक उपाय सांगितलं, त्यांनी असं म्हटलंय की बाहेरच्या कृष्णाचा फारच जास्त जर आकर्षण वाटलं, म्हणजे काय लोकांचं कसं वाईट आहे, लोक कसे वाईट आहे, तर त्याला स्वतःच्या आत्मधला कृष्ण दाखवावा, हे माझ्यातही दोष आहे, मी कोणता मोठा धवलेला आहे, तर मग फारच झालं तर आपला आत्मधला कृष्ण बघावा, म्हणजे थोडं लक्षात येतं माणसाचे की जगात कोणीच परफेक्ट नाही आहे. तर सामाजिक कामापासनं पुष्कळदा कधी कधी लोकांना भ्रमनिरास होतो, एक कारण ते वैचारिक प्रेरणा सोडतात, काही वाचन करत नाही, आणि वैचारिक प्रेरणा सुटली की मग सामाजिक कामातला आनंद सुटतो. दुसरं असं की ते छोटे मोठे डिफेक्ट आहेत इतरांचे त्याची चर्चा करणं हाच मुख्य कार्यक्रम करून टाकतात. आणि तिसरं की ही प्रेरणा ज्यांच्यासोबत माझी वाढेल त्यांच्यासोबत मला संपर्क ठेवला पाहिजे.